नमस्कार, मी स्नेहा. आपल्या सर्वांचे स्नेहभोजनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मठ्ठ्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: बारीक चिरलेली कोथिंबीर, साखर, दही, बारीक केलेली मिरची, जिरा पावडर, मीठ आणि आल्याचा रस. आता आपण मठ्ठा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात आपण ही दही काढून घेऊया. मठ्ठ्यासाठी ताक लागतं, त्यासाठी आपण दही मिक्सरला फिरवून घेऊयात आणि ताक बनवूया. आपलं ताक बनवून तयार आहे. आता आपण मठ्ठा बनवायला सुरुवात करूयात. हे ताक एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात, कारण सहसा मठ्ठा हा पातळ असतो. आता यामध्ये जिरा पावडर चवीनुसार, मठ्ठ्यामध्ये जिरा पावडरचा स्वाद खूप छान उतरतो. इथे मी 1.5 चमचा जिरा पावडर वापरली आहे. थोडंसं मीठ चवीनुसार, थोडीशी साखर, बारीक केलेली मिरची चवीनुसार. जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर जास्त वापरा. बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि आल्याचा रस. भरपूर आल्याचा रस वापरायचा. इथे मठ्ठ्यामध्ये आल्याचा स्वाद छान येतो. मी हा आल्याचा बारीक तुकडा खिसून तो पाण्यामध्ये भिजत घातला होता 5 मिनिट, आणि त्यानंतर आपला चहा गाळणीच्या गाळणीने गाळून घेतला. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण मिक्सरला बारीक नाही करून घ्यायचं, कारण यामध्ये आपण कोथिंबीर चिरलेली घातली आहे. ती पूर्ण बारीक केली जाईल आणि मठ्ठ्याचा कलर पूर्ण बदलतो, तो ग्रीनिश होईल. आपला मठ्ठा बनवून तयार आहे. आता तो आपण ग्लासमध्ये सर्व करू. अशा रीतीने आपला मठ्ठा बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की कशी बनली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केले नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.